कुडाळ पंचायत समितीला बुधवारी मुंबईचे महापौर विश्वनाथ महाडेश्वर यांनी भेट दिली। यावेळी महापौर महाडेश्वर यांनी भाजपवर टीका करत भाजपपासून सावध राहण्याचा सल्ला शिवसेना कार्यकर्त्यांना दिला। कुडाळ पंचायत समितीला बुधवारी मुंबईचे महापौर विश्वनाथ महाडेश्वर यांनी भेट दिली। यावेळी आमदार वैभव नाईक, पंचायत समिती सभापती राजन जाधव, जिल्हा परिषद सदस्य अमरसेन सावंत, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते। शिवसेनेवर कोणीही किती टीका केली तरी येथील जनतेचा शिवसेनेवरील विश्वास कधीच कमी होणार नाही। तसेच भाजपवर टीका करत भाजपपासून सावध राहण्याचा सल्ला कार्यकर्त्यांना दिलाय। 1982 चा काळ असेल, शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचं भाषण शिवाजी पार्कला ऐकलं। तोच काळ म्हणजे साधारणतः गिरणी कामगारांच्या संपाचाही काळ होता, कोणाला आठवत असेल तर। दत्ता सामंतांचं नेतृत्व, परंतु कोणत्याही नेत्याला नेतृत्व करतेवेळी कुठे थांबायचं कल्पना नव्हती। परंतु 1977 साली जेव्हा इथे एक मोठी लाट आली होती काँग्रेसच्या विरोधातली, त्या लाटेमध्ये बाकी कळत होतं, तेव्हा 9वी 10वीला काहीतरी होतं, ट्रकमधून फिरायला मिळायचं घोषणा देत। आणि म्हणून मग तेव्हा आम्ही फिरायचो आणि मग ती एक घोषणा होती, लाल लाल पांगोटा गुलाबी शेला, नांगरदारी शेतकरी आला त्याचं स्वागताला चला। कुणाला तरी लक्षात असेल तेव्हा बाकी काय राजकारण माहीत नव्हतं, ते संपूर्ण मग फिरायला मिळालं, त्या लॉरीमधनं ट्रकमधनं फिरायला मिळायचं। तेच आमच्यासाठी खूप होतं, कारण कधी एस टीमध्ये बसायलाच मिळालं नव्हतं, कधी एस टीच नव्हतं आमच्याकडे। हायस्कूलमध्ये चालत यायचो। 12वी पूर्ण इथे झाल्यानंतर मग शिक्षणासाठी मुंबई शहरात गेलो। तिथे गेलो तर तिथली अडचण तशीच होती। तर आमदार साहेबांनी बोलवलं मी येणार नाही असं होणार नाही, कारण शिवसेना आपलं एक कुटुंब आहे।